कधीकधी हा प्रवास हा फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग नसतो, तर तो आपल्याला स्वतःच्या आत कुठेतरी घेऊन जात असतो. मनालीपासून रोहतांगला जाणारा हा जो रस्ता आहे, खरं तर ह्यापूर्वीही माझ्या संपूर्ण आयुष्यात मी 2-3दा मनालीला येऊन गेलोय. पण ह्या वेळेचा जो मनालीने दिलेला अनुभव आहे तो काही वेगळाच होता. मला सगळे जुने दिवस आठवले, माझं तरुणपण आठवलं. आधीचे भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर सांगतो की एका ग्रुप टूर सोबत मी आणि माझी पत्नी 12 दिवसांच्या अमृतसर ते मनाली ह्या टूरवरती होतो. आज सकाळी लवकर आम्ही मनालीहून रोहतांगच्या दिशेने निघालो आणि वाटेमध्ये हा सगळा निसर्ग दिसत होता. नेहमीप्रमाणे आज बसमध्ये मागे न बसण्याचा मी निर्णय घेतला. बसच्या पुढे ड्रायव्हर शेजारी बसून हा सगळा निसर्ग टिपत होतो आणि जुन्या आठवणींमध्ये दंग होत होतो. माझ्या हातामध्ये कॅमेरा होता, पण खरं सांगायचं तर आज डोळ्यांनी जे पाहिलं ना ते कोणताही कॅमेरा पूर्णपणे पकडू शकत नव्हता. जशी आमची बस अटल टनेलकडे पोहोचली, आमच्या टूर मॅनेजरने आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं आणि घाईघाईमध्ये सेल्फी काढण्यासाठी सांगितलं. या ठिकाणी सगळेजण सेल्फी काढून घेतात म्हणे. दुसऱ्या दिवशी इथे भारताच्या 15व्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आगमन होणार होतं आणि त्या मनाली रोहतांग हा सगळा परिसर फिरणार होत्या. त्यामुळे इथे कडक सुरक्षा होती. नाही तर एरवी तुम्हाला इथे थांबवून फोटो काढण्याची संधी दिली जाते. BSFचे जवान प्रत्येक गाडीला कसून तपासून पुढे पाठवत होते. हा इथून अटल टनेल सुरू होतो. हा साधारण 10 किलोमीटरचा भारतातला सगळ्यात मोठा असा बोगदा आहे आणि याच्या चारी बाजू म्हणजे तुम्ही वर बघाल दोन्ही राईट लेफ्ट आणि खाली, तर हा पूर्णपणे कॉन्क्रीटमध्ये बनवला आहे. कारण इथे म्हणे लँडस्लायडिंगचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे सरकारने रिस्क घेतलेली नाही आहे. या टनेलमधनं जात असताना माझ्या मनात विचार आला, आयुष्यही कधीकधी अशाच टनेलसारखं असतं. आपण अंधारातून जात असतो, पुढे काय आहे माहीत नाही, आजूबाजूचं सौंदर्य दिसत नसतं, पण आपण चालत राहिलो तर शेवटी टनेलचा शेवट नक्की असतो आणि आपण दुसऱ्या बाजूला पुन्हा प्रकाश दिसायला लागतो. हिमालयाच्या हृदयातून गेलेला हा 10 किलोमीटरचा बोगदा एक वेगळाच अनुभव आहे. काही वर्षांपूर्वी इथे हिवाळ्यात प्रवास करणं म्हणजे मोठं आव्हान असायचं. रस्ते बंद व्हायचे, लोक महिनोन्महिने अडकून पडायचे. पण आज मानवी बुद्धिमत्ता आणि जिद्दीने पर्वतांच्या छातीतून एक असा मस्त मार्ग तयार केलेला आहे. काही डोंगर हिरव्यागार जंगलांनी झाकलेले होते, तर काहींनी आधीच बर्फाची शुभ्र शाल पांघरलेली होती. निसर्गात एक विलक्षण गोष्ट असते, तो कधी गडबड करत नाही, तो कुठेही पोहोचण्याच्या घाईत नसतो आणि तरीही प्रत्येक ऋतूत प्रत्येक क्षणी तो परिपूर्ण असतो. आपण मात्र आयुष्यभर धावत राहतो आणि शेवटी लक्षात येतं की ज्याच्यासाठी धावलो ते सुख तर कदाचित वाटेतच कुठेतरी उभं होतं. जसजसे आम्ही उंचीवर जात होतो तसे तसे बर्फाचे प्रमाण वाढत होतं. सुरुवातीला दूरवर दिसणारे पांढरे डाग आता संपूर्ण पर्वतांवर पसरलेले होते. पहिल्यांदा बर्फ पाहणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना, तो वयाच्या कोणत्याही टप्प्यावर बदलत नाही. लहान मूल असो किंवा 50शी ओलांडलेला प्रवासी, बर्फ दिसला की मन पुन्हा एकदा लहान होऊन जातं. साधारणपणे 1.5-2 तासाचा प्रवास करून आम्हाला पोक्सर नावाचा आईस स्पॉट आहे तिथे BSFने थांबवलं. थोड्या वेळ आम्ही बसमध्येच बसून राहिलो आणि मग त्यानंतर पुढे आईस स्पॉटच्या दिशेने निघालो. कितने जन चाय लेने वाले हैं? चाय और कॉफी है.
एक चाय. चहावाले हात वर करा. हाँ. आमच्या दोन 1 2 3 4 5 6 7 8 9. के लिए और एक्सपीरियंस के लिए एंजॉय के लिए हो जाता है. जिसको करना है मजे के लिए तो वो उसमें भी एंजॉय करता है. जिसको नहीं होता एंजॉय करने का वो तो आपको पता है कि पूरा स्टोरी फैला होगा, उसमें भी एंजॉय नहीं कर पाता है. उसके बाद फोर्थ एक्टिविटी होगा वहाँ पे स्कीडो राइड. आप लोगों ने सिर्फ टीवी में देखा होगा. जो स्कीडो होता है उसमें 2 लोग बैठेंगे. आगे चलाने वाला हमारा ड्राइवर ही रहता है. आप लोगों ने पीछे बैठ के इसमें घूमना होता है. उसका जो राउंड होता है वो रहेगा. ठीक है जी. प्रत्येकी साधारण एक 1500 रुपयेचं एक पॅकेज आहे. हे पॅकेज आपण जर घेतलं तर ह्या स्पॉटपासून आपल्याला वरपर्यंत म्हणजे साधारण इथून 2.5-3 किलोमीटरचा रस्ता आहे. असं 2 व्हीलर ह्या बाईक असतात, 4 व्हीलर आहेत ह्या बाईकने आपल्याला वर घेऊन जातात आणि ह्या पॅकेजमध्ये 4 गोष्टी असतात. एक तर इथून वर नेणं, त्याच्यानंतर एक याक राईड असते, वरती बर्फातली एक बाईक राईड असते आणि आणखी एक काहीतरी 2 आहेत. तर ह्या सगळ्या 4 ॲक्टिव्हिटी मिळून 1500 रुपये पर हेड ते चार्ज करतात. पण ते घेतलेलं खूप चांगलं. बरीचशी मंडळी हे पॅकेज न घेता चालत वर जातात. त्याला साधारण एक अर्धा पाऊण तास, कदाचित 1 तासही लागू शकतो. पण हा खूप थकवणारा असा रस्ता आहे. या बाईकवर साधारण नवरा बायको आणि तो बाईक चालवणारा असे 3 जण बसू शकतात. पण हा अनुभव खूपच छान आहे. म्हणजे बाजूला बर्फ आणि अशी वळणावळणांचे रस्ते, आमची टीम मागून येत होती. हा मला लक्षात राहील असा प्रवास वाटला. 2-3 किलोमीटरचाच आहे. गेल्या वेळेला आम्ही इथून खालून जशी चालत वर आलो होतो आणि मला आठवतं आम्ही सगळे दमून गेलो होतो. तेव्हा आम्ही बाईक घेतली नव्हती. अगदी सिनेमात दाखवतात तसे इथले रस्ते आहेत. दोन्ही बाजूला हात लावता येईल इतपत बर्फ पडलेला असतो आणि त्यातनं आपण वर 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 जातो. वातावरण अतिशय थंड, चिल्ड असतं. ज्यांना थंडी सहन होत नाही त्यांचं जरा कठीणच आहे. आणखी एक मला ह्या ग्रुप टूरवाल्यांची आवडली ती म्हणजे आपल्याला वरती प्रत्येक ग्रुपला एक स्पॉट दिलेला असतो. आमचा स्पॉट नंबर होता 99. वेगवेगळ्या स्पॉटवरती लोकांची गर्दी असते आणि त्यामुळे आम्हाला जो दिलेला 99 नंबरचा जो स्पॉट होता तिथे फक्त आमचा ग्रुपच होता. जवळजवळ अगदी किरकोळ 4-5 लोक बाहेरची होती. त्यामुळे तुम्हाला प्रायव्हसी मिळते. तुम्ही बर्फात मनमुराद आनंद घेऊ शकता. रस्त्यात असे याक आपल्याला दिसतात. एक 15 मिनिटाचा प्रवास करून आम्ही त्या 99 नंबरच्या स्पॉटला येऊन पोहोचलो. तिथून दिसणारा जो निसर्ग होता तो कॅमेऱ्यामध्ये कितपत येईल मला माहीत नाही, पण ते वातावरण फारच सुंदर होतं. फक्त आमचा ग्रुप आता इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी तयार होता. बाईक राईड, टायरवरनं वरतून स्लाईड करत करत खाली यायचं, त्याच्यानंतर याकची एक राईड असते. अशा ह्या वेगवेगळ्या राईड्स आम्ही केल्या. इथे आल्यानंतर मंडळी आपलं वय विसरून जातात आणि धमाल करतात. आईस पॉइंटवरती समोर फक्त बर्फ, डोंगर आणि अथांग शांतता. शहरातील गोंगाट इथे नव्हता. मोबाईलच्या नोटिफिकेशन्स नव्हत्या. कामाचा ताण नव्हता. फक्त निसर्ग आणि आपण. कधी कधी मनाला यापेक्षा जास्त काही लागत नाही.
हे बघा लहान मुलींप्रमाणे कसा आनंद घेत आहेत. या बायका इथे तुम्हाला हिमाचली ड्रेस घालून नटवतात. तुम्ही फोटो काढू शकता. पण तिने तिचा चेहरा बघा कसा लपवलाय. पूर्ण कपड्यांनी गुंडाळून घेतलेला होता. आणि तुम्ही भविष्यात कधी इथे येणार असाल तर एक गोष्ट नक्की सांगून ठेवतो, भरपूर सनस्क्रीन लावा. चेहरा हातपाय जितकं झाकता येईल तितकं झाका. कारण जरी थंडी असली तरी इथलं ऊन, हा जो काही सूर्यकिरणं आहेत याने आपली स्किन टॅन होते. आणि इकडची जर आपण लोक बघितली तर त्यांनी सगळं कवर केलेलं असतं. आपल्याला वाटतं की थंडी आहे तर काही होणार नाही, पण सगळ्यांना असे डाग पडले होते. इथे सर्वत्र पसरलेला जो बर्फ होता तो मी थोडासा हाताने खरवडून बघितला. मला तो हलका वाटत होता, पण प्रत्यक्ष जेव्हा मी तो हातात घेतला तेव्हा तो खूप जड होता. दुपारचं आमचं जेवण सोनांग व्हॅलीमधल्या एका रेस्टॉरंटमध्ये अरेंज केलेलं होतं. आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा तिथे बारीक बारीक पाऊस सुरू झाला. वातावरण अतिशय चिल्ड होतं. म्हणजे रोहतांगला होती त्यापेक्षा जास्त थंडी होती. आणि ह्या पावसात थंडीत या मेंढ्या बघा अगदी शांत उभ्या असतात, त्यांना काहीही होत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आम्ही मनालीमधल्या हिडिंबा मंदिरामध्ये निघालो. आणि इथे आपण खूप लवकर आलो तरच आपल्याला जास्त आनंद घेता येतो. आपका नाम क्या है? वीरेंद्र। वीरेंद्र. अच्छा, आप यहाँ से लोकल है? हाँ जी सर, लोकल है। तो यहाँ क्या क्या अपन देख सकते हैं? हिडिंबा मंदिर, हडिम्बा टेम्पल आ गया, मनु टेम्पल आ जाएगा आपका। मनु या बाजू में ही है? थोड़ा दूर है, 4.5 किलोमीटर का सफर रहेगा अच्छा। उसका। थोड़ी सी पैदल ट्रैकिंग रहती है उसकी। हाँ, और घटोत्कच का मंदिर है वहाँ पे। घटोत्कच। जी अच्छा, मतलब हिडिंबा का लड़का है ना हाँ घटोत्कच? हाँ जी हाँ जी सर। हाँ. साथ में ही है, थोड़ा सा नियर बाय है हाँ। उसका टेम्पल जो रहेगा उसका। मनालीच्या गजबजलेल्या रस्त्यांपासून काही मिनिटाच्या अंतरावरच एक वेगळंच जग आपली वाट पाहत असतं. आणि ते आहे हिडिंबा मंदिराचा परिसर. गाड्यांचा आवाज मागे पडतो आणि समोर सुरू होतो निसर्गाचा शांत संवाद. हिडिंबा मंदिराच्या गेटमधनं आतमध्ये पाऊल टाकताच सर्वात आधी लक्ष वेधून घेतात ते उंचच उंच देवदार वृक्ष. शेकडो वर्षांपासून आकाशाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करणारे हे वृक्ष जणू या मंदिराचे निःशब्द रक्षकच वाटतात. त्यांच्या सावलीतनं चालताना मन आपोआप शांत होत जातं. काही वर्षांपूर्वी मी आलो होतो, मला आठवत नाही सीझन कोणता होता, पण इथे उभं राहायला पण जागा नव्हती, इतकी गर्दी होती. आज सकाळी लवकर आल्यामुळे तशी गर्दी कमी आहे. या जंगलांना म्हणे धुंगरी वन म्हणून ओळखलं जातं. इथे हवा खूप थंड असते, ऑक्सिजन लेवल खूप जास्त असते. सूर्यप्रकाशही झाडांच्या फांद्यांमधनं अलगद जमिनीवर उतरतो. आजूबाजूला कितीही पर्यटक असले तरी या ठिकाणी एक वेगळीच प्रसन्नता जाणवते. काही ठिकाणं अशी असतात ना जिथे पोहोचल्यानंतर आपण बोलणं कमी करतो आणि अनुभवणं जास्त. हिडिंबा मंदिर हे त्यातलंच एक ठिकाण आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण ह्या मंदिराकडे पाहतो ना तेव्हा क्षणभर वाटतं हे एखादं मंदिर नसून हिमालयातील एखादी प्राचीन लाकडी राजवाड्यासारखी एखादी इमारत आहे. आपण भारतातील अनेक मंदिरं पाहिली असतील, पण हिडिंबा मंदिराची रचना पूर्णपणे वेगळी आहे.
मी आत्ता हिडिंबा देवीच्या दर्शनाला आलेलो आहे मनालीमध्ये. आणि हे हिडिंबा देवीचं मंदिर आहे. हिडिंबा ही एक राक्षसीण होती आणि भीमावर तिचं प्रेम होतं म्हणे. आणि भीमाला मिळवण्यासाठी तिने तपश्चर्या केली होती. आणि ती ही जागा आहे आणि तिथे ते मंदिर बांधलेलं आहे. पुढे भीमाचं तिचं लग्न झालं. त्यांना घटोत्कच नावाचा मुलगा झाला. आणि महाभारताशी ह्या मंदिराला इतिहास जोडलेला आहे. फार सुंदर ठिकाण आहे. आणि सगळ्या बाजूनी जर तुम्ही बघाल तर देवदारची वृक्ष आहेत आणि लांबून लांबून लोक येतात. वातावरण एकदम थंड आहे. अतिशय पुरातन असं 1553 सालचं हे मंदिर खूपच सुंदर आहे. संपूर्णपणे लाकडामध्ये बनवलेलं आहे. एक गोष्ट मात्र आवडली नाही, ती म्हणजे अजूनही इथे नवस पूर्ण झाला तर प्राण्यांचा बळी दिला जातो. वेगवेगळे जे मेंढे आहेत, इकडच्या बकऱ्या आहेत, वेगवेगळ्या बर्फाळ प्रदेशातल्या, त्यांचा बळी दिला जातो आणि मग त्यांची शिंगं, त्यांच्या कवट्या अशा भिंतीला लावून ठेवतात. सकाळ असूनही दर्शनासाठी खूप मोठी रांग होती. त्यामुळे मी शूटिंग जरा आवर्त घेतलं आणि सरळ येऊन लाईनीमध्ये उभा राहिलो. या मंदिराचा जो पाया किंवा मुख्य बांधकामासाठी वापरलेले जे खांब आहेत ते देवदार वृक्षाचे आहेत आणि अतिशय मुबलक प्रमाणात देवदार वृक्षाचा वापर केलेला आहे. हे लाकूड खूप मजबूत असतं म्हणे. हे बघा, इथे जे खांब ठेवलेत यावरनं तुम्हाला अंदाज येईल. मी आणि मधुरा आम्ही सगळे लाईनमध्ये उभे आहोत. पण लाईन पटापट चाललेली आहे पुढे, त्यामुळे काही वाटत नाही. आपल्याकडच्या सागाला जसे एक नॅचरल ग्रेन्स असतात, म्हणजे असं नक्षीदार डिझाईन असतं, तसंच या देवदार वृक्षालाही एक नॅचरल ग्रेन्स आहेत आणि त्यामुळे हे कार्विंग केल्यानंतर खूप छान दिसतं. साधारण 1553 सालापासून हे सगळं कार्विंग, हे डिझाईन किंवा हे सगळं बांधकाम जसंच्या तसं आहे. म्हणजे हे लाकूड किती मजबूत आहे हे आपल्या लक्षात येईल. कार्विंग आहे. इथून मुख्य आतमध्ये प्रवेश होतो. हे बघा, आतमध्ये अलाउड नाहीये. आतमध्ये खूप छान असं आमचं दर्शन झालं. कुठेही घाई गडबड नाही. आतमध्ये कुठलीही मूर्ती नव्हती. एक मोठी प्रचंड अशी शिळा आडवी तिथे ठेवलेली होती आणि जी हिडिंबा देवी आहे किंवा पूर्वी जी राक्षसीण होती त्या शिळेवर तिने तपश्चर्या केलेली होती. ती शिळा इथे पूजलेली आहे. मनालीत जवळजवळ मी तिसऱ्यांदा की चौथ्यांदा येतोय. मला इथलं सगळ्यात आवडत असेल तर इथली झाडं, इथला निसर्ग, ऑक्सिजनचं प्रमाण आणि हे सगळे आलेले पर्यटक. इथे असे ड्रेस घालून आपले फोटो काढून दिले जातात. खूप छान असं वातावरण होतं. या झाडांची खासियत अशी आहे म्हणे, एका मिठीमध्ये जर हे झाड आलं तर साधारण याचं आयुष्य 100 वर्ष असं मानलं जातं. आणि 2 मिठी 200, म्हणजे आपण दोन्ही हात पसरवून जर मिठी मारली तर एक मोजण्याची पद्धत आहे. आणि ही सगळी झाडं किमान 200-300 वर्ष जुनी आहेत. सगळे अशी मोठे मोठे आहेत. हे तर लांब आहेत म्हणून छोटी वाटतात. जवळ गेल्यावर त्याचा घेरा कळतो. हे बघा, आता तो माणूस किती छोटा दिसतोय. अशी सुंदर सुंदर फुलं. थंडी असल्यामुळे खूप छान छान फुलं इथे येतात. हे बघा, ह्या खडकाचा साईज बघा, अख्खा 1 पीस मध्ये आहे.
हिडिंबा टेम्पलला साधारण 1.5 तास काढून आता आम्ही पुढे मॉल रोडच्या दिशेने निघालोय. फार सुंदर वातावरण आहे, गर्दी कमी आहे. आज भारताच्या राष्ट्रपती मनालीमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे बरेचसे रोड बंद आहेत. शाच्या वूलपासनं जे काल काही स्वेटर बिटर त्यांनी दाखवले आम्हाला, शॉली वगैरे, तर ते अशा प्रकारचे ससे असतात. मोठा साईज आहे आणि इथे 30 रुपये घेऊन आपण त्याचे फोटो काढू शकतो. या बाई आहेत. दिन के कितने होते हैं, कितने लोग हो निकालते हैं जाता है फोटो? जी, क्या पता अभी सर जी. हाँ? बढ़ जाता 500-600 700. बस. हाँ जी. दिवसभर तिथे बसून राहिल्यावर 500-600 रुपये तिला मिळतात असं ती सांगत होती. त्यात म्हणे या सशांना गाजर, चपाती आणि गवत असं खायला घालायला लागतं. त्यानंतर आम्ही आलो मनालीमधल्या सगळ्यात प्रसिद्ध असा मॉल रोड. या मॉल रोडवरती सगळे पर्यटक खरेदीसाठी म्हणून येतात. आम्ही आलो आहे आणि नेमका पाऊस सुरू झाला. बारीक बारीक होता, पण आमच्या हॉटेलवरती सकाळी एक कुलकर्णी नावाचे गृहस्थ आले होते आणि त्यांचा इथे मनालीमध्ये या अगरवाल इस्टेटमध्ये व्यवसाय आहे स्वतःचा. त्यांना भेटायला म्हणून आम्ही सगळेजण या दुकानामध्ये आलो. फक्त गळ्यात नाही घालायचं, स्लीव्ज वगैरे काही नसतं, वरनं टाकायचं असं. स्वेटरच आहे, स्वेटर केसी लोग फिर एक बार आपका मेरी शॉप में वेलकम है. जैसे मैंने आपको कहा था कि मेरी शुरुआत जो है ये शुरुआत नेपाल से होगी. तो आप ये वैरायटी जो देख रहे हो, ये टोटली वैरायटी जो है ये है आपकी ज्वेलरी है नेपाल की, जो पर्ल्स और स्टोन्स में रेडी होती है. बाद में ये नेपाल के मोती है, ये कॉरल्स है और ये स्टोन्स की वैरायटी. ठीक है जी. आप मेरे लेफ्ट साइड में आते हो तो यहाँ पे ड्राई फ्रूट्स है और फ्रूट्स की वैरायटी. ठीक है. तो ज्वेलरी और ड्राई फ्रूट्स ये दोनों वैरायटी के ऊपर आपको 10% डिस्काउंट दिया जाता है. आप मेरे राइट साइड में यहाँ पे देखते हो तो यहाँ पे लोकल और इम्पोर्टेड लेडीज और जेंट्स की जैकेट्स हैं. और जैसे मैंने आपको कहा था कि हिमाचल में सबसे फेमस क्या है, तो यहाँ के अलग अलग प्रकार की होने वाली वूल जो लोकल यहाँ पे होती है, वो वैरायटी जो है अलग अलग प्रकार की वैरायटीज के स्वेटर्स आपको लेडीज वहाँ पे मिल जाएंगे. आप मेरे लेफ्ट साइड में पहला जो काउंटर देख रहे हो, ये फर्स्ट काउंटर है. वहाँ पे आपको शॉल्स की वैरायटी है. मिडल पार्ट में आप देख रहे हो वहां पे आपको ड्रेस मटेरियल्स है और लास्ट पार्ट में यहाँ पे आपको साड़ीज है. इस कपड़ों की वैरायटी के ऊपर आपको 25% डिस्काउंट दिया जाता है. और जैसे मैंने कहा था आपको कि ये नेपाल का जो रुद्राक्ष है, तो रुद्राक्ष जो आता है ये 2 टाइप से आता है. एक जो ये माला है जो हम जाप के लिए यूज करते हैं, जिसको पंचमुखी माला कहते हैं. आप इसको धारण भी कर सकते हो और इसको आपको जाप भी कर सकते हो. ठीक है. एक तो ये हो गया. और एक जो आते हैं सिंगल रुद्राक्ष जो आते हैं, जैसे 1 मुखी से लेकर 14 मुखी और 14 मुखी से लेकर आगे जो आते हैं ये 21 मुखी तक अलग अलग प्रकार के रुद्राक्ष आते हैं. तो सारे रुद्राक्ष आप हमारे पास देख सकते हो जो अवेलेबल है हमारे पास. जो तो ये यहाँ पे डिस्प्ले किया हुआ है. उसके बारे में जानकारी लेना चाहते हो तो आप हमारे से मेरे से रुद्राक्ष की जानकारी ले सकते हो. जैसे मैंने आपको कहा था कि यहाँ पे कश्मीर का सैफरॉन जो है केसर वो फेमस है, तो आप यहाँ पे केसर भी देख सकते हो. केसर सिंगल ग्राम की पैकिंग है. पर ग्राम का जो रेट है हमारा हमारे ग्रुप के लिए वो है 400 रुपीज पर ग्राम है. हमारे शॉप से की हुई शॉपिंग अगर बाय कुरियर आपको डिस्पैच करनी हो तो बाय कुरियर भी डिस्पैच करते हैं. उसका जो भी नॉमिनल वेट चार्ज है वो आपको पे करना पड़ता है. और दूसरी एक बात है कि आपकी सारी शॉपिंग होने के बाद आपको ऐसा लगता है कि हमें मार्केट घूमना है, तो आपने की हुई शॉपिंग अगर यहाँ पे रखते हो, जाते समय आप कलेक्ट करके आपके होटल की तरफ भी गो थ्रू हो सकते हो कि आपको कैरी करके ढूंढना पड़े. ओके. अभी आपको जो भी देखना है वो आप अपनी शॉपिंग स्टार्ट कर लीजिए. रुद्राक्ष के बारे में जिसको इंटरेस्ट है वो आप रुद्राक्ष के बारे में जानकारी आप मेरे से ले सकते हो. ओके. ह्याच्यामध्ये काय आहे की जी पशुपतीनाथांची प्रॉपर मूर्ती आहे ही मूर्ती आहे. आणि ह्याची खासियत दुसरी एक तुम्हाला म्हणते, हे नॉर्मल शिवलिंग आहे. हे जे आहे 5 मुखी शिवलिंग आहे. ह्याला जे करतात ही प्रॉपर जी दिशा आहे त्यांची सुद्धा तिथे ती अशी आहे, पूर्व पश्चिम उत्तर आणि दक्षिण. ठीक आहे. आणि वरतं हे एक मुख आहे, पंचमुखी हे शिवलिंग आहे. आणि हे जर हे करताय तर जसं आपल्याकडे तिरुपतीला आपण गेलो की आपल्याला महालक्ष्मीला आवर्जून जायला लागतं, तिथपर्यंत तिरुपतीची आपली ही जी यात्रा आहे ती पूर्ण होते. तशी हे जे आहे तर तुम्ही 4 धाम करताय, जिथपर्यंत तुम्ही पशुपती नाही करत तिथपर्यंत तुमची 4 धाम यात्रा अधुरी आहे. ही याची खासियत आहे. केदारनाथला गेलात कोण गेलंय करायचं होतं शंकर भगवानांना, म्हणून त्यांनी काय केलं त्यावेळेला पशुपतीनाथांची म्हणजे ह्याची रेड्याचं रूप घेतलं.
त्या रेड्याला हे केलं आणि भीमाला सांगितलं तेव्हा भीमाला गर्व होता आपल्या म्हणजे शक्तीवर आणि आपल्या ह्याच्यावर. तर त्यावेळेला त्यांनी हे केलं की त्यांनी हे केलं आणि मुद्दामून ते म्हणतो ना आपण छेड काढली आणि त्यांच्यात खूप युद्ध झालं. जेव्हा हे झालं त्यावेळेला भीमांनी मागणं त्यांना कमरेच्या इथनं कमरेच्या इथे पकडलं आणि जोरात असं हलवलं त्यावेळेला. त्यावेळेला जे धड गेलं इथे पशुपतीनाथामध्ये आलं आणि हा कमरेखालचा भाग आहे तो गेला केदारनाथला. म्हणून तिथलीची हे आहे की नेपाळची जनता ही कधी 4 धाम फार कमी प्रमाणात करतं. कारण हे जे आहेत 1, 2, 3, 4 हे 4 धाम आहेत आणि वरचं शीर आहे हे 5मुखी शीर आहे. ही याची खासियत आहे. म्हणून तिथली जी आहे तिथे जर करताय तर तुम्हाला पशुपतीनाथ जिथपर्यंत करतोय तिथपर्यंत ती तुमची यात्रा अधुरी जाते. आणि हे जर करताय हे 4 धामची पूजा केली तर फायदा, रोजची पूजा केली तर फायदा जो तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतो. मनालीमध्ये राहून एक मराठी व्यावसायिक आत्मविश्वासाने एखादा व्यवसाय करतोय या गोष्टीचं कौतुक वाटलं म्हणून थोडा वेळ थांबलो. ते सांगत असलेले धार्मिक विधी, प्रथा, परंपरा याच्याशी हा चॅनल सहमत असेलच असं नाही. त्यामुळे जर कुणाला तिथून ऑनलाईन खरेदी करायची असेल तर त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर करावी. पुढच्या भागामध्ये शिमल्याला आम्ही घालवलेले 2 दिवस मी दाखवणार आहे. तो भाग खूप इंटरेस्टिंग झाला आहे. कृपया तो बघावा. धन्यवाद. आत्ता आमचा ब्रेकफास्ट चालला आहे. माझ्यासोबत अभय गाडगीळ आणि योगिता गाडगीळ, जी आधीची पै आहे आणि मंगलोरची आहे आणि आमच्या मस्त मित्रमैत्रीण झाले दोघांचे. थँक्यू. तर तुम्ही कसं फिरता? म्हणजे खूप फिरत असता? हां, वर्षातनं साधारण 1दा 2दा 4दा. पण योगिता, प्रवासाने माणसामध्ये काय बदल होतो असं वाटतं तुला? काय खूप. आणि मला काय वाटलं माहिती आहे योगिता आणि अभय, आपण जेव्हा ग्रुप टूर करतो ना तेव्हा आपण सोशल जास्त होतो. 4 लोकांबरोबर कसं बोलायचं, उठायचं, नाही का, सगळ्यांना घेऊन आपण एकत्र जाऊ शकतो. नाही तर मी माझं कुटुंब आपण असा पोता विचार करत असतो. तशाच प्रकारे हे जे कॅबिन आहे, जे छोटंसं कॅबिन दिसतं हिरव्या कलरचं, तिथे 1972मध्ये जो शिमला करार झाला होता, इंदिरा गांधी आणि जुल्फिकार अली भुट्टो, ते ॲग्रीमेंट इथे साईन केलं होतं. ते ॲग्रीमेंट असं होतं की जे आपल्या दोन्ही देशाचे जे सैनिक